ओके, थँक्यू कुमुद माताजी. तर आता प्रभूजींना पण थँक्यू की त्यांनी पण सांगितलं. काल संपलं होतं, इकडनं सुरू करतोय. तर कृष्णाने वर्णाश्रमाची स्थापना केली, तर त्यामागे त्याच्या मनात असा हेतू नव्हता की मी या सोसायटीला डिवाइड करतो, असा त्याचा हेतू नव्हता. जात पात आपल्याला काही गुण आपल्याला आपण काही गुणामध्ये असतो. म्हणजे हा जो ब्राह्मण आहे हा सत्वगुणात असतो. सत्वगुणामध्ये तो काय करू शकतो? अध्ययन, अध्यापन, आणि हे त्याला नॅचरली हे जमतं, येतं आणि त्याला आवडतं. असं केल्यामुळे त्याला त्याच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी, स्पिरिच्युअल डेव्हलपमेंटसाठी जरा वेळ मिळतो. क्षत्रिय हा रजोगुणात असतो आणि त्याप्रमाणे त्याचे गुण असतात. जसं शौर्य असतं किंवा आता इकडे दिलेले आहेत, धैर्य असतं, तेज असतं, दक्षता असते, नेतृत्व असतं. हे गुण रजोगुणामुळे नॅचरली त्याच्यामध्ये ते फुलतात. आणि हे जे गुण म्हणजे क्षत्रिय आपल्याला काय दिसतात ते राजे असतात किंवा राजकारभार सांभाळतात किंवा आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, पोलीस मध्ये ही लोक असतात. तर त्यांना सुद्धा हे जे आहे ना की जायचं, युद्ध करायचं, हे त्यांना नॅचरली येतं आणि त्यांना आवडतं. आणि त्यामुळे त्यांच्या सुद्धा स्पिरिच्युअल डेव्हलपमेंटसाठी त्यांना वेळ मिळतो. बघा इकडे कृष्ण काय सांगतो, तुम्ही ज्या गुणात आहात त्याप्रमाणे तुमचा वर्ण तुम्ही निवडा किंवा तुम्ही त्या वर्णामध्ये जा. कृष्ण अर्जुनाला काय सांगतो, तू क्षत्रिय आहेस, ते सगळं सोडून तू जंगलात जाऊन बसू शकणार नाहीस. ब्राह्मण काय करतोय ते तू कार्य करू शकणार नाहीस. आणि मी प्रत्येक वर्णामध्ये अवेलेबल आहे, तर वर्ण बदलायची काही जरूरत नाही. आता हे प्रॅक्टिकली जर तुम्हाला एक्सप्लेन करायचं असेल तर बघा, आता इकडे प्रत्येक जण वेगवेगळं प्रोफेशन चूज करतं. आता ते प्रोफेशन चूज करताना हे जे गुण आहेत हे प्रत्येक जणांना माहित नसतात बरं का, की मी या गुणात आहे, मग मी असं असे ऑक्युपेशन, असं प्रोफेशन चूज केलं पाहिजे. आता समजा जर एक आर्मी ऑफिसर आहे आणि तो त्याच्या मुलाला म्हणे की तू आर्मीत जॉईन कर, पण तो मुलगा त्याला अभ्यासाची खूप आवड असेल किंवा तो सत्वगुणात असेल, तर त्याला काहीतरी चांगलं शिकून सायंटिस्ट व्हायचं असेल, रिसर्च करायचं असेल, पण आता इकडे बॅरियर आला, तो त्याच्या वडिलांचा ऐकतो, तो आर्मी जॉईन करतो. आता तुम्ही मला सांगा, आपल्याला न आवडणारं प्रोफेशन आपण जॉईन केलं तर आपल्याला फ्रस्ट्रेशन येतं की नाही, किंवा नॅचरली आपल्यामध्ये ती क्वालिटी येते का की जिकडे आपण ते खूप इझिली कार्य करू शकतो? सांगा बरं मला, की त्रास होतो त्याचा? तुम्हाला अनम्यूट करायला येतंय? सांगा. एक अविनाश प्रभूजी, तुम्ही अनम्यूट झालाय. हो, त्रास होतो माताजी काम करताना. सांगा की तुम्हाला तुमच्या गुणाविरुद्ध दुसरीकडे त्या वर्णात न जाता, आता हा आर्मी ऑफिसरचा मुलगा आहे, याला आवड आहे काय, अभ्यासाची, वाचनाची, आणि त्याच्यामध्ये हा रजोगुण नाहीच आहे, तर त्याला नॅचरली त्याला हे जे रजोगुणामधले गुण आहे किंवा आर्मी मध्ये जाण्यासाठी जे काय लागतं तर ते त्याला नॅचरली असेल का? त्याच्यामध्ये त्याला आवडेल की फ्रस्ट्रेशन येईल? सांगा. आवडेल. आवडेल. आवडेल जरी तो रजोगुणात नसला तरी? नाही, आवडणार नाही. आवडणार नाही. तो रजोगुणात नाहीये मुलगा, आर्मी ऑफिसर रजोगुणात आहे. तो त्याच्या मुलाला सांगतो तू आर्मी ऑफिसरच हो, पण तो त्या गुणात नाहीये. किंवा एका डॉक्टरचा मुलगा त्याच्या मुलाला सांगतो तू डॉक्टरच हो, पण त्याच्यामध्ये तो गुणच नाहीये.
समजलं का तुम्हाला की फ्रस्ट्रेशन येतं आणि एकदा फ्रस्ट्रेशन आल्यानंतर आपण आपल्या स्पिरिच्युअल डेव्हलपमेंटसाठी वेळ देऊ शकत नाही, ज्याची खूप गरज आहे. तर त्याच्यामुळे कृष्ण काय सांगतो की तुमच्या गुणाप्रमाणे तुमचा वर्ण तुम्ही निवडा. आता इकडे हे समजावून सांगायला त्यांनी एक उदाहरण दिलंय की एक माणूस आहे, तो या सर्व प्राण्यांना सांगतोय की तू या झाडावर चढ. हे पेंग्विन आहे, कितीही प्रयत्न केला तर ते चढू शकणार नाही. मासा म्हणतो पाण्याच्या बाहेर आल्यावर मी मरणार. कुत्रा, हे सील आहे, हे म्हणतात की आम्ही दिवसभर जरी ट्राय केलं तर आम्ही वरपर्यंत पोहोचू शकणार नाही. आणि हत्ती तर म्हणतो की हे झाडच पडेल. तर इकडे फक्त माकड आणि कावळा हे झाडाच्या वरपर्यंत सहजतेने जाऊ शकतील. म्हणजे स्लाइडनी आपल्याला काय सांगायचंय की तुम्ही ज्या वर्णात आहात तेच तुम्ही कर्म करा, दुसऱ्यांची कॉपी करू नका. आणि तुम्ही जरी सदोष रीतीने ते कार्य किंवा कर्म केलं तरी देखील ते अधिक श्रेयस्कर आहे, पण दुसऱ्याची कॉपी करू नका. आता समजा जर तो एक ब्राह्मण आहे, आता एक पुरोहित आहे मंदिरात. आता तुम्ही त्याला सांगितलं आता तू जा, इकडे काही तुला जास्त पैसे मिळत नाही, लाईन ऑफ कंट्रोल वर जा आणि तिकडे तू सैनिक दलामध्ये तू काम कर, तिकडे ट्रेनिंग वगैरे घे आणि जॉईन कर. तर तो करू शकेल का? सांगा बरं मला. एखादा ब्राह्मण क्षत्रियाचं काम करू शकेल का? तुम्हाला बोलता येतंय ना? सांगा. नाही करू शकणार. नाही करू शकणार, किंवा केलं तरी त्याला एंड ऑफ द डे खूप फ्रस्ट्रेशन येईल, तो करू शकणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला कृष्णाने सांगितलंय तुम्ही ज्या गुणात आहात त्याच गुणात राहा. जरी शूद्र असाल तरी तुम्हाला माझी प्राप्ती होईल. क्षत्रियानी ब्राह्मण किंवा ब्राह्मणाने क्षत्रिय व्हायचं असं करू नका. आणि प्रत्येक कुठलंही कर्म असतं त्यात थोडं अपसाईड डाऊन साईड, त्यात प्रत्येक कर्मात दोष असतात. उदाहरणार्थ क्षत्रिय जे असतात त्यांना युद्धामध्ये शत्रूला मारावं लागतं. तर आता हे पाप कर्म झालं, पण जर तो क्षत्रिय म्हणाला अरे बापरे हे पाप कर्म काही मी करू शकणार नाही, आता मी क्षत्रिय नाही मी ब्राह्मण होतो. तर कृष्ण म्हणतो हे असं नका करू, हे तुमच्यासाठी श्रेयस्कर नाहीये. श्रेयस्कर इकडे अर्थ काय आहे की तुम्ही स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट करू शकणार नाही आणि या भौतिक जगामध्ये तुम्ही अडकून राहा. तर लवकर हे सगळं सोडून तुम्ही माझ्याकडे या. हरे कृष्ण. कुमुद माताजी हे वाचता? येस माताजी. श्रेयान् स्वधर्म विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वभावं नियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याचा स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. आता पुढचं आता इकडे कृष्णाने सांगितलंय जो अकर्मी असतो तो काय करतो हे इकडे सांगितलंय, तो कसा असतो. आता तुम्हाला अकर्म म्हणजे काय माहितीये का? मला सांगा, हात वर करा. अकर्म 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 म्हणजे काय? चुकीच्या मार्गाने केलेलं काम, केलेलं कर्म. बरं, आणि कोणाला सांगायचंय?
अकर्म. अकर्म 3 प्रकार असतात ना, कर्म, अकर्म, विकर्म. कुमुद माताजी सांगा. हा, 3 प्रकारची कर्म असतात: अकर्म, विकर्म आणि सकाम कर्म. अकर्माची डेफिनेशन, जे कर्म भगवंताच्या कडे घेऊन जातं त्याला अकर्म म्हणतात. विकर्म म्हणजे जे भगवंताच्या विरुद्ध गेलेलं कर्म आहे ते. आणि सकाम कर्म म्हणजे जे कार्य करण्याने स्वतःला लाभप्राप्ती होते, त्या कामा फळाची प्राप्तीसाठी जे काम करण्यात येतं त्याला सकाम कर्म म्हणतात. करेक्ट माताजी? बरोबर. आता मी सांगते तुम्हाला 3 प्रकार आहेत: कर्म, विकर्म आणि अकर्म. तर कर्म म्हणजे काय? तुम्ही कुठलंही कार्य केल्यावर तुम्हाला भौतिक शरीर मिळतं. एनी ऍक्शन विच रिझल्ट्स इन द फॉर्मेशन ऑफ अनदर मटेरियल बॉडी. कुठलंही कर्म करा तर तुम्हाला परत शरीर मिळतं आणि तुम्ही अडकता. पण असं नाही, हे जे मी कर्म म्हणते हे चांगलं कर्म आहे. हे वेदांमध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही अमकं इतकं दान केलं तर तुम्हाला असं मिळेल, किंवा असं यज्ञ केलं, होम हवन केला की तुम्हाला स्वर्ग प्राप्ती होईल. ते कर्म झालं. त्या अर्थाने ते सकाम कर्म आहे. म्हणजे आपल्याला दुसरं शरीर मिळतं. कुठलंही कर्म केल्याने जेव्हा दुसरं शरीर मिळतं तेव्हा त्याला कर्म म्हणतात. पण जेव्हा आपण वेदांमध्ये लिहिलंय त्याच्या विरुद्ध वागतो किंवा निषिद्ध कर्म करतो त्याला विकर्म म्हणतात. ते आपल्या वेदांमध्ये सांगितलंय करायचं नाही. उदाहरणार्थ नॉनव्हेज खायचं, दारू प्यायची, आपल्याला सांगितलंय या गोष्टी, प्राणी हत्या, या गोष्टी करायच्या नाही. याला विकर्म म्हणतात. आणि अकर्म म्हणजे कोणतंही कर्म ज्याने आपल्याला कृष्ण प्राप्ती होते त्याला अकर्म म्हणतात. उदाहरणार्थ कृष्णासाठी केलेलं कर्म, कृष्णासाठी केलेला जप, हे जे आहे याला अकर्म म्हणतात. तर आता इकडे अकर्मी माणूस कसा आहे इकडे सांगितलेलं आहे. तो कसा आहे? आत्मसंयमी, अनासक्त आहे आणि सर्व भौतिक इच्छाना किंवा सेन्स एन्जॉयमेंट किंवा इंद्रिय तृप्तीना तो तुच्छ लेखतो आणि संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परम उच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. म्हणजे जो कृष्णाकडे जाण्यासाठी कर्म करतोय, कृष्ण प्राप्ती होण्यासाठी तो कर्म करतोय, त्याला अकर्मी म्हणतात. आता आपण पुढचा बघूया. कुमुद माताजी. येस माताजी. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते परम. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मीत आहार करतो, आपली काया वाचा तथा मन संयमित करतो, जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टीचा स्वीकार इत्यादी गोष्टीपासून मुक्त असतो, ममत्व रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्कारच्या स्तराप्रती निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने सांगितलंय की तुम्हाला जर माझी भक्ती हवी असेल, कुठली भक्ती? पराभक्ती. तर पहिल्यांदा तुम्ही ब्रह्मभूत स्तरावर असायला पाहिजे. ब्रह्मभूत स्तर म्हणजे काय? की आपल्याला प्रत्येकामध्ये परमात्मा दिसतो. आपण असं म्हणत नाही हा कुत्रा आहे, हे बदक आहे, हा वाघ आहे, नाही. आपल्याला
प्रत्येकामध्ये परमात्मा दिसतो. आणि असा माणूस कसा असतो ज्याला प्रत्येकामध्ये परमात्मा दिसतो? प्रसन्नात्मा असतो. आणि न शोचती, इकडे म्हणजे तो शोक करत नाही बरं का. आणि त्याला कुठलीही इच्छा नसते, न कांक्षती. म्हणजे पहिल्यांदा जर आपल्याला पराभक्ती हवी असेल, जर आपल्याला कृष्णाची प्रेममयी भक्ती हवी असेल, तर आपल्याला पहिल्यांदा ब्रह्मभूत स्तरावर राहावं लागतं. मगच आपल्याला ही पराभक्ती लाभू शकते. ही जी पराभक्ती आहे तो कृष्ण स्वतः त्याच्या भक्तांना प्रदान करतो. पण त्या अगोदरचं हे क्वालिफिकेशन आहे, ब्रह्मभूत स्तरावर आपण राहिलं पाहिजे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. भक्त्या मामभिजानाति यावन्यश्चास्मि तत्त्वतः ततो मा तत्त्वतो ज्ञात्वा विशते तद् अनन्तरम्. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. म्हणजे इकडे आपल्याला काय समजतंय? हे अध्याय 7 ते अध्याय 12चं हे सार आहे बरं का. की माझी अनन्य भक्ती करा, भक्तीद्वारेच तुम्ही माझ्या धामात प्रवेश करू शकता. म्हणजे इतर कुठलाही योग आपल्याला कृष्णापर्यंत घेऊन जाऊ शकत नाही. फक्त भक्ती योग, आपण भक्ती योगानेच आपण कृष्णाकडे किंवा वैकुंठात गोलोक वृंदावनात जाऊ शकतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मदव्यपाश्रयः मत्प्रसादाद् वाप्नोति शाश्वतं पदम् अव्ययम्. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असेल तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. म्हणजे इकडे कृष्ण सांगतो की माझा भक्त जरी सर्व प्रकारची कर्म करीत असेल तर तरी देखील तो त्याच्या आश्रयाखाली असतो. त्याच्या कृपेने त्याच्या धामाची, कृष्णाच्या धामाची त्याला प्राप्ती होते. श्रील प्रभुपाद त्यांनी इस्कॉन मंदिराची स्थापना केली तर त्यांना खूप ते सांगायचे की इस्कॉन मंदिर म्हणजे शहराच्या मधोमध पाहिजे. कारण शहराच्या मधोमध सेंटर ऑफ सिटी म्हणजे कसं असतं, तिकडे खूप गजबजाट असतो, खूप दुकानं, खूप रेस्टॉरंट्स, पब्स, बार्स असतात. त्याच्यामुळे काय असतं की तिकडे खूप राजसिक आणि तमोगुणी किंवा मटेरियलिस्टिक लोक असतात. तर अशा लोकांना खरोखरच कृष्णाच्या आश्रयाची जरूरत आहे. कदाचित ते असंच म्हणतील चला आपण जाऊया, हे काय मंदिर आहे, आणि ते ऐकू शकतील की तिकडे काय चालू आहे किंवा भगवद्गीता कसे सांगतात, संकीर्तन कसं चाललंय, आणि ते आकर्षित होऊ शकतील आणि मग ते शुद्ध भक्त होतील. म्हणजे असं त्यांना खूप वाटायचं की आपली ही मंदिरं ही गावाच्या अगदी मधोमध असावी. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. मच्चित्त सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वम् अहंकारान् श्रोष्यसि विनक्ष्यसि. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकट पार करशील. तथापि जर तू अशा भावनेने हे कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. आता कृष्ण आपल्याला चॉईस देतोय, तुम्हाला काय करायचंय? कृष्ण भावनाभावित जीवन जगायचंय तर मी तुम्हाला मदत करीन. तुमच्यावर संकटे येतील
मी तुम्हाला बुद्धी देईन आणि तुम्ही त्या बुद्धीने ही सर्व संकटे पार कराल. आता ज्याप्रमाणे सागर असतो, समुद्र असतं, तर असं आपल्याला म्हणता येईल का की समुद्रामध्ये वादळ होणारच नाही किंवा नेहमीच शांत राहील, असं शक्यच नाहीये. वादळ होतच. त्याचप्रमाणे हा पण आपला भवसागर आहे. भवसागर म्हटल्यानंतर संकटे येणारच एका पाठोपाठ एक. इकडे कृष्ण सांगतोय आणि तो सांगतोय की जर तू कृष्ण भावना भावित जीवन जगलास तर मी तर तुला बुद्धी देईन, मी तू सर्व संकटे पार करशील, मी मदत करीन तुला. पण समजा जर तू या भावनेने न जगता मिथ्या अहंकाराने जर राहिलास, काल मी तुम्हाला सांगितलंय मिथ्या अहंकार म्हणजे काय, आणि मिथ्या अहंकाराने राहिलास, कर्म केलेस, तर मात्र तुझा नाश होईल. म्हणजे कृष्ण चॉईस देतोय आपल्याला, परिणाम पण सांगतोय काय होईल. आता आपल्या हातात आहे आपल्याला कसं जीवन जगायचंय. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. ईश्वर सर्वभूतानां हृदयदेशेन तिष्ठति ब्राह्मयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहे. म्हणजे आता इकडे कृष्ण परमात्मा म्हणून आपल्या सर्वांच्या हृदयात स्थित आहे आणि तो आपले सगळे विचार जे मनामध्ये त्या विचारांची नोंद करतोय आणि त्याप्रमाणे तो आपलं मार्गदर्शनही करतोय बरं का. आणि आपण कसे आहोत, आपण या शरीरावर आरूढ आहोत. आता मी ज्याप्रमाणे आपण ड्रायव्हिंग जेव्हा शिकतो तेव्हा बाजूला ड्रायव्हर बसलेला असतो, त्याच्या हातात कंट्रोल्स असतात आणि आपल्याला आपल्या हातात ते व्हील असतं, स्टिअरिंग व्हील. ते कंट्रोल पूर्ण ते ड्रायव्हर मॅनेज करत असतात. पण आपल्याला काय वाटतं, अरे मी गाडी चालवते असं वाटतं ना आपल्याला. म्हणून हे आपलं सेम असंच झालं असतं. आपण म्हणतो मी करता आहे. इकडे आपण कृष्णाला पूर्ण विसरलेले असतो की तोही आपल्या हृदयामध्ये स्थित आहे आणि तो आपल्याला मार्गदर्शन करतोय, आपल्याला दाखवतोय किंवा आपल्या काही इच्छा आहे त्या इच्छांना सुद्धा तो पुऱ्या करतोय, नोंद करतोय आपल्या विचारांची. कुमुद माताजी. येस माताजी. हरे कृष्ण. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् तत्परा शांतिस्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतोय अर्जुनाला की तू पूर्णपणे शरण जेव्हा जाशील तेव्हा तुला दिव्य शांती आणि परमधामाची प्राप्ती होईल. ही तुम्हाला स्लाइड माहिती आहे ना, ही गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? मला सांगा बरं. नाही माताजी, सांगा तुम्ही. बरं, ही चैतन्य चरितामृतातली गोष्ट आहे. तर तेव्हा चैतन्य महाप्रभू हे जगन्नाथपुरीला होते आणि मोठे संत होते. तर तिकडचा जो राजा होता रुद्रप्रताप, तो सुद्धा कृष्णाचा मोठा भक्त होता. तर त्याची खूप इच्छा झाली की मी चैतन्य महाप्रभूंना जाऊन भेटेन म्हणून, आणि त्यांनी आपल्या शिपायांबरोबर निरोप पाठवला. तर ते जे शिपाई होते ते चैतन्य महाप्रभूंना भेटले, असे आमचा जो राजा आहे त्यांना भेटायचंय तुम्हाला. मग चैतन्य महाप्रभूंनी निरोप पाठवला की बाबा मी संन्यास आश्रमात आहे, त्यामुळे मी जे लोक राज्य कारभार करताय किंवा जे
अगदी जे मटेरियलिस्टिक आहेत, आपला बिझनेस किंवा भौतिक इच्छांवर जे जगतायत, त्यांना मी भेटत नाही. मी संन्यास आश्रमात आहे आणि मी अशा लोकांना भेटत नाही. आता हा तर मोठा राजा, म्हणजे बघा किती त्याचं हे असेल, रोज किती मंत्री त्याला भेटत असतील, इतर राजे भेटत असतील आणि किती तो डील करत असेल, म्हणजे व्हेरियस पैसे असतील किंवा आणि काही गोष्टी असतील. म्हणून त्यांनी सांगितलं की मी अशा माणसाला भेटत नाही. मग शिपायांनी जाऊन सांगितलं आणि राजांना खूप वाईट वाटलं बरं का रुद्रप्रतापांना. मग त्यांनी त्यांचे जे शिष्य होते चैतन्य महाप्रभूंना, त्यांना भेटले आणि म्हणाले की मला यांना भेटायचंय, तुम्ही आता मला कुठला तरी उपाय सांगा. मग ते शिष्य म्हणाले, हा एक चान्स आहे तुम्हाला. हे जे आहेत ना रुद्रप्रताप, जेव्हा रथयात्रा होते तेव्हा ते तुम्हाला दिसतील, तुम्हाला त्यांचं दर्शन घेता येईल. मग राजा म्हणाला बरं. आणि तो दिवस आला जगन्नाथ यात्रेचा, रथयात्रेचा, आणि राजा स्वतः केवढा मोठा आहे, म्हणजे ते पद, तरी देखील त्यांनी हातामध्ये झाडू घेतला आणि अजूनही प्रथा आहे, रथाच्या पुढे पुढे जो रस्ता आहे ना ते झाडतात, कोणीतरी ती सेवा घेत. मग रुद्रप्रताप राजाने ती सेवा घेतली झाडायची. आणि चैतन्य महाप्रभूंना एवढं आश्चर्य वाटलं की एवढा हा मोठा राजा आणि हा झाडतोय, तर खरोखर हा खूप सिन्सिअर आहे आणि खरोखर याचं कृष्णावर खूप प्रेम आहे. अशा रीतीने जणू काही राजा पूर्ण शरण गेला. त्याला मिथ्या अहंकार नव्हता. म्हणजे आपण कधी शरण जाऊ शकतो, जेव्हा आपल्यामध्ये खरा अहंकार आहे. काय अहंकार आहे खरा? की मी कृष्णाचा सेवक आहे, नित्य सेवक आहे, कृष्ण हा भोक्ता आहे. आपली सबऑर्डिनेट पोझिशन समजणं, याला म्हणतात अहंकार किंवा खरा अहंकार. तर तो याच्यामध्ये नव्हता, त्याच्यामुळे तो असं काम करू शकला. तर चैतन्य महाप्रभू त्याच्यावर खुश झाले. आणि एक आपल्याला या गोष्टीवरून समजतं, हा राजा होता, यांनी कृष्ण भक्त होता, यांनी आपला राज्यकारभार सोडला नाही, जंगलात गेला नाही, पण त्यांनी आपलं कर्म ड्युटी करता करताच कृष्णाचीही सेवा केली. तर आपल्याला कृष्ण काय सांगतो की मी प्रत्येक वर्णामध्ये तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकेल, तुम्ही तुमचा वर्ण बदलू नका. क्षत्रिय असं की मी भक्त आहे, आता मी माझं काम सोडतो, मी ब्राह्मण होतो, मी बसतो जॉब करायला लागतो, ते कृष्णाने सांगितलं ते तुमच्यासाठी श्रेयस्कर नाहीये. हे पण आपल्याला याच्यावरून समजतं. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यद् गुह्यतरं मया विमृशेत दक्षेषेण यथेच्छसि तथा कुरु. याप्रमाणे मी तुला अत्यधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. आता इकडे दोन गोष्टी आहेत बरं का. एक बघा, कृष्ण कोण आहे? सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड, परमेश्वर आहे, सर्व लोक महेश्वरम आहे. तरी देखील तो अर्जुनाला काय सांगतो? यथा इच्छिते तथा कुरु. कुठलाही फोर्स नाहीये. किती वेळ त्यांनी गीता सांगितली अर्जुनाला, आणि इतकं झाल्यावर एवढा मोठा असून कृष्ण सांगतोय यथा इच्छिते तथा कुरु. तर आपल्याला या श्लोकातून शिकायचंय की कुठलाही नातेसंबंध असतो, कुठलंही रिलेशनशिप असतं, ते 5 इंग्लिशमध्ये बोलते जरा, दे आर 5 A's in every relationship: attention, affection, appreciation, acceptance आणि allowance. या 5 गोष्टींनी प्रत्येक रिलेशनशिप किंवा नातेसंबंध फुलतं,
चांगलं फुलासारखं. आणि हे यातली एक जरी गोष्ट नसेल तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला हे दिसतं, म्हणजे ते रिलेशनशिप हेल्दी रिलेशनशिप नसते. मग ती पती पत्नींची असेल, भाऊ बहिणीची असेल, आई मुलाची असेल, सासू सुनेची असेल, सासरा जावई यांची असेल, बहिणी बहिणींची असेल, कुठल्याही रिलेशनशिप मध्ये हे 5 एज लागतात. तर इकडे आपल्याला दिसतंय की कृष्ण आणि अर्जुन हे एकमेकांचे मित्र आहेत, सखा आहे कृष्ण. पण तरी, आणि कृष्ण सर्व लोक महेश्वरम आहे, तरी तो सांगतो यथा इच्छिते तथा कुरु. तुझी इच्छा असेल तरच तू युद्ध कर. आणि आपल्याला सुद्धा तो सांगतो तुमची इच्छा असेल तर तुम्ही माझ्याकडे या. तुम्ही माझं ऐकलं नाही तर मात्र तुमचा नाश होईल, हे सुद्धा आपल्याला सांगितलं. याच्यावर आपल्याला काय समजतं की कृष्ण फोर्स करत नाही आपल्याला. तो जरा एक सुद्धा आपल्यामध्ये इच्छा असेल, अगदी थोडी सुद्धा इच्छा असेल, तो आपल्याला परत भौतिक जगात पाठवतो. ती इच्छा पूर्ण कर आणि मग ये. कारण इकडे आल्यावर माझ्या धामामध्ये भौतिक इच्छा तुला पूर्ण करता येणार नाही. इकडे एकच इच्छा आहे की मी कृष्णाचा आहे, मला कृष्णाची सेवा करायची, मला कृष्णावर प्रेम करायचंय. ही एकच इच्छा असेल तरच तू येऊ शकतोस. आणि कृष्ण सुद्धा आपल्यावर प्रेम करतो, कृष्ण सुद्धा आपलं रक्षण करतो. पण तिकडे भौतिक काही नाहीये. त्याच्यामुळे हे आपल्याला याच्यातून समजतं यथा इच्छिते तथा कुरु. आपण सुद्धा आपले नातेसंबंध कसे ठेवले पाहिजे. आणि इकडे कृष्ण सांगतो गुह्यात गुह्यतरम, म्हणजे भगवद्गीतेमध्ये 3 गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्या सिक्रेट म्हणतो. गुह्य, गुह्यतम, गुह्यतमम. गुह्य म्हणजे काय? सिक्रेट. मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. गुह्यतम म्हणजे मोर सिक्रेट. मोर सिक्रेट म्हणजे काय? मी कृष्णाचा अंश आहे. आणि गुह्यतमम म्हणजे काय? टॉप मोस्ट सिक्रेट म्हणजे मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. तर या 3 गोष्टी आपल्याला भगवद्गीतेत समजतात. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसि मे. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितच पणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू एक अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. आता इकडे हे 18.65 आणि 9.34 कृष्णाने तेच सांगितलंय. कृष्ण जेव्हा तेच परत एकदा बोलतो ना, तेव्हा लक्षात ठेवा ही गोष्ट खूप खूप महत्वाची आहे. कृष्ण काय आपल्याला सांगतोय? लवकर माझ्याकडे ये आणि मार्ग दाखवतोय आपल्याला. कुठला मार्ग आहे? सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर, मलाच नमस्कार कर. म्हणजे ही अनन्य भक्ती झाली. आता मला सांगा हे कृष्ण काय सांगतो? हे अवघड आहे का आपल्याला? पिकनिक सांगा स्पॉट बरं. समजून बसलेले स्वतःच्या सगवड प्रमाणे. मला सांगा अवघड आहे का? हे कृष्ण आपल्याला काय सांगतोय ते? की त्याला नाही, नाही. पैसे लागतात का? नाही. नाही, त्याला फक्त मनाचा भाव लागतो. तो भावग्राही जनार्दन आहे. त्याला फक्त आपलं मन पाहिजे. काय? की तू सदैव माझं चिंतन कर, म्हणजे तुझ्या मनामध्ये सदैव मला ठेव, माझीच पूजा कर, मलाच नमस्कार कर, माझा भक्त हो. हे कृष्ण 2दा सांगतो. 18.65, 9.34. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्वधर्मान् परित्याज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्वपापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये. मी तुला सर्व पापापासून मुक्त करेन. तू भयभीत होऊ नकोस.
हरे कृष्ण. आता इकडे दोन अर्थ आहेत बरं का या श्लोकाला. काही काही जणांना असं वाटतं की मी केवढी पाप कर्म केली आहे, मी कसं काय कृष्णाकडे जाऊ, किंवा मला करता येईल का हे जप वगैरे, मी खूप पाप कर्म केले. तर कृष्ण म्हणतो की तू घाबरू नकोस, तू मला शरण ये आणि शरण आल्या आल्या मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन लगेच. तर आता इकडे दुसरा अर्थ काय, सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर. म्हणजे आता इतकं अर्जुनाला कृष्ण सांगतोय तुझी ड्युटी कर, आणि आता काय सांगतोय, सर्व प्रकारचे धर्माचा म्हणजे सर्व प्रकारची कर्तव्य त्याग कर. म्हणजे काय आहे, आता इकडे एक लक्षात घ्या, ही जी गोष्ट आहे, एखादा गुरु आपल्या शिष्याला सांगू शकतो की तू सर्व सोड, आता तू संन्यास घे. किंवा जेव्हा आपण वर्णाश्रमात असतो तेव्हा हळूहळू आपली स्पिरिच्युअल ऍडव्हान्समेंट होते, आणि स्पिरिच्युअल ऍडव्हान्समेंट होता होता आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो किंवा ब्रह्मभूत स्तरापर्यंत आपण पोचतो. मग आपली जी ड्युटी आहे वर्णाश्रम, ती शारीरिक स्तरावर होते. आता ती ड्युटी बदलते आणि आपण कृष्णाशी कनेक्टेड राहतो, कृष्णासाठी ड्युटी करतो. म्हणजे आपण कृष्णाचे नित्य सेवक होतो. म्हणजे ते होतं ड्युटी ऑफ द सोल अशी होते. असं जेव्हा ट्रान्सफॉर्मेशन होतं तेव्हा कृष्ण सांगू शकतो की आता तू सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर. मग अशा वेळेला काय असतं, कृष्ण टेक ओव्हर करतो. आता तुम्हाला एक साधी गोष्ट सांगायची, हरिदास ठाकूर हे दिवसाला 3 लाख वेळेला नामजप करायचे. तुम्हाला हरिदास ठाकूरची गोष्ट माहिती आहे ना? नाही माताजी. बरं, मग नंतर सांगते क्लास संपल्यानंतर. हरिदास ठाकूरांनी 3 लाख वेळेला ते नामजप करायचे. आता इतका 3 लाख वेळेला नामजप करायचा, मग बाकीच्या आपल्या काही गोष्टी असतात, जसं आता आपण श्राद्ध करतो पितरांचं किंवा इतर काही कर्तव्य असतात, त्याला वेळ उरतो का? वेळ उरत नाही. मग अशा भक्ताला कृष्ण सांगतो की मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. म्हणजे मग अशा भक्तांनी जरी ते श्राद्ध किंवा जे काय त्याची कर्तव्य केली नाही, तर कृष्ण त्याच्यासाठी ती कर्तव्य करतो किंवा त्याला तो त्याच्यापासून मुक्त करतो. आलं तुमच्या लक्षात? जो शुद्ध भक्त असतो त्याच्यासाठी हे आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इदं ते न तपस्काय न भक्ताय कदाचन न च शुश्रूषवे च वाच्यं न च मां योऽभ्यसूयते. जो तप करत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परम गुह्य ज्ञान कधी सांगू नये. आता हे ज्ञान आपण अभक्ताला कधीच सांगू नये. पण श्रील प्रभुपाद सांगतात की कृष्णाचे भक्त तो चान्स घेतात, आणि आपणही सगळ्यांना सांगतो. बघा, ही लिंक तर सगळीकडे आम्ही फॉरवर्ड करतो. का? कारण श्रील प्रभुपाद तसे होते, त्यांनी सर्वांना हे ज्ञान दिलं. मग त्यांनी सर्वांना दिल्यामुळे आम्ही सुद्धा काय करतो, एक चान्स घेतो, सर्वांना सांगतो हे ज्ञान. जसं गुरुनी केलं तसंच आम्हीही करतो. हरे कृष्ण. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिमयी परा कृत्वा मामे वैश्यत्य संशयः. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल, त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. आता हे जे ज्ञान आहे हे तुम्ही सुद्धा
इतर भक्तांकडे पोहोचवू शकता. तुम्हाला आवडला का हा आमचा उपक्रम 18 दिवसांचा? तर तुम्ही लिंक आमची फॉरवर्ड कराल का तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना, मैत्रिणींना कराल का तुम्ही? आणि नुसती लिंक नाही, तुम्ही फोन करून सांगाल का की यात खूप छान सांगितलं, सोप्या शब्दात सांगितलं, म्हणजे एक पर्सनल टच द्या तुमच्या मेसेजला. आणि तुम्हाला काय आवडलं, तुम्ही त्यातून काय घेतलं हे तुम्ही त्यांना सांगा. म्हणजे हे जे आहे ना, तुम्ही त्यांच्यापर्यंत ते ज्ञान पोचवा, एक निमित्त मात्र व्हा. मला वाटतं इकडे हे 18.69. हा माताजी. हरे कृष्ण. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन् मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरो भुवि. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणार नाही. म्हणजे बघा की हे शिल प्रभुपाद किती कृष्णाला प्रिय असतील, केवढं मोठं कार्य त्यांनी केलंय आणि आपल्याला त्यांच्याकडून भगवद्गीता शिकायला मिळाली आहे. आपलं सुद्धा काहीतरी पुण्य आहे आणि त्यांनी ते जे आपल्याला ज्ञान दिलंय, तुम्ही मला सांगा त्याची परतफेड करू शकाल का? नाही. सांगा बरं मला. नाही. बरोबर नाही. त्यांनी केवढं आपल्याला ज्ञान दिलंय. फक्त एका तऱ्हेने आपण त्यांनी जे सांगितलेलं आहे ना ते आचरणात आणू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अद्येष्यते च यद् इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम् इष्टस्यामिति मे मतिः. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. आता याला म्हणतात अज्ञात सुकृती. तुम्ही काय केलंय हे तुम्हाला माहित नाहीये. 18 दिवस, 18 नाही 22 दिवस आलाय वाटतं तुम्ही. आपला एक्सटेंड झालाय आता अक्षय तृतीयेपर्यंत. 22 दिवस तुम्ही आलेला आहे. रोज 1 तास येताय. तुमचा विश्रांतीचा वेळ जरा बाजूला ठेवताय. हे अध्ययन करताय, अभ्यास करताय तुम्ही. म्हणजे तुमच्या बुद्धीद्वारे तुम्ही कृष्णाची पूजा करताय. बघा, आपण जरी अभ्यास केला तरी कृष्ण काय म्हणतोय आपल्याला? बुद्धीद्वारे तुम्ही माझी पूजा करताय. असं तो म्हणत नाही की तुम्ही परिक्रमा करा, तुम्ही रोज मंदिरात या, असं करा तसं करा. असं जरी आपण केलं ना तर बुद्धीद्वारे कृष्ण म्हणतो की तुम्ही माझी पूजा करताय. जेव्हा आपण भगवद्गीतेचा अभ्यास करतो आणि यांनी तुम्हाला काय मिळणार आहे बघा. कुमुद माताजी. येस माताजी, 1 मिनिट. हरे कृष्ण. श्रद्धावानन्नसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभान् लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जिथे वास करतात त्या शुभ लोकाची तो प्राप्ती करतो. म्हणजे काय होतं, आपल्याला फक्त श्रवण करून आपल्याला उच्च ग्रहांची प्राप्ती होते. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान् मयाच्युत स्थितोऽस्मि गत संदेहः करिष्ये वचनं तव. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशय मुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. आता अर्जुनाने सांगितलंय की मी युद्ध करणार. आता संजय काय म्हणतोय आपण बघूया.
हरे कृष्ण. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवाच्या कृपेने हे परम गुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. म्हणजे संजय काय सांगतो की या दोघांचाही संवाद अद्भुत आहे, रोमांचकारी आहे आणि हे गुह्य ज्ञान जे मी ऐकलंय किंवा हा संवाद जो ऐकलाय वारंवार स्मरण करून सुद्धा मला पुन्हा पुन्हा हर्ष होतोय. म्हणजे तुम्ही बघा, भगवद्गीता म्हणजे दर खेपेला ऐकल्यावर आपण एक नवा नवा रस आपल्याला त्याच्यातून मिळतो आणि जो आनंद मिळतो पहिल्यांदा ऐकल्यावर, दुसऱ्यांदा ऐकल्यावर आणि जास्त मिळतो, तिसऱ्यांदा ऐकल्यावर आणि जास्त मिळतो, चौथ्यांदा ऐकल्यावर आणि वेगळं रिअलायझेशन होतं. असं भौतिक जगामध्ये कुठली अशी गोष्ट आहे का तुम्ही एक सिनेमा आवडला, एकदा गेला बघायला, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा जाल का तो परत परत बघायला? तिथं आनंद मिळेल का तुम्हाला की कमी कमी होईल? सांगा बरं. आनंद कमी होतो माताजी. पुन्हा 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 पाहिल्यामुळे आनंद वाटेल. पुन्हा पुन्हा सिनेमा बघितल्यावर खूप खूप आनंद होईल, आनंद वाढत जाईल की कंटाळा येईल? बोर होणार आपण. हा, पण भगवद्गीतेमध्ये तसं नाहीये. माताजी वारंवार रेकॉर्डिंग तुम्ही स्टॉप कराल? ऐकली. माताजी रेकॉर्डिंग स्टॉप. नाही, अजून थोडं व्हायचंय, 2 मिनिटं. ओके. वारंवार स्मरण करून तुम्ही एक सारखे भगवद्गीता ऐकायला आला तरी देखील तुम्हाला पुन्हा पुन्हा आनंद होईल आणि तो आनंद वाढत जाईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे राजन, भगवान श्रीकृष्णाचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारक होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. तर तुम्ही खरोखर घरी बसून तुम्ही भगवद्गीता वाचली किंवा या क्लासला आला तर मी तुम्हाला गॅरंटी देते तुम्हाला हे पुन्हा पुन्हा हर्ष होईल आणि तो सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट. आता तुम्ही कोणालाही विचारा जे इकडे को होस्टिंग करतात किंवा जे व्हॉलेंटिअरिंग करतात, ते सारखे का येतात? आनंद मिळाल्याशिवाय ते येऊ शकणार नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो दुभूतिः ध्रुवा नीतिर्मतिर्मम. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझे मत आहे. आता इकडे तुम्ही बघा, संजयनी धृतराष्ट्राला सांगितलेलं आहे की पांडव हे युद्ध जिंकले, कारण त्यांनी काय सांगितलंय? यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्मम. जिकडे कृष्ण आणि अर्जुन आहे तिकडे श्री आहे, तिकडे स्वतः लक्ष्मी आहे, तिकडे भाग्य आहे, तिकडे ऐश्वर्य आहे, तिकडे निश्चितच विजय आहे, तिकडे निश्चितच नीती आहे. म्हणजे त्यांनी सांगितलंय शेवटी की पांडव हे जिंकलेले आहेत कारण त्यांच्या बरोबर कृष्ण आहे. तर आता आपला हा अध्याय संपलेला आहे. आता आपण या 18व्या अध्यायात काय बघितलं? आपण बघितलं कर्मयोगाद्वारे बंधनातून आपण मुक्त होऊ शकतो आणि त्यांनी सांगितलंय की जे यज्ञ, तप, दान हे जी अशी कर्म आहे
ती महात्म्यानाही पावन करतात. मग कर्माचे 5 घटक आपण बघितले, 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात. मग वर्णाश्रमाद्वारे आपलं शुद्धीकरण कसं होतं, आपली आध्यात्मिक उन्नती कशी होते याच्याबद्दल सांगितलंय. मग ब्रह्मभूत स्तरावर आपण जेव्हा जातो तेव्हा मग नंतर आपल्याला कृष्ण भक्ती किंवा लव्हिंग डिव्होशनल सर्व्हिस किंवा पराभक्ती आपल्याला कृष्ण प्रदान करतो. त्याच्यासाठी क्वालिफिकेशन काय आहे की तुम्ही ब्रह्मभूत स्तरावर गेलं पाहिजे, जिकडे आपल्याला सर्वांमध्ये तो एकच परमात्मा दिसतो. मग कृष्ण सांगतो की माझी प्राप्ती होण्यासाठी, माझ्या धामात प्रवेश मिळण्यासाठी तुम्हाला भक्ती लागते. भक्ती योगद्वारेच आपल्याला कृष्णाची प्राप्ती होते. आणि शेवटचा निष्कर्ष काय आहे, यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर. तिकडेच जिकडे कृष्ण असतो आणि जिकडे त्याचा भक्त असतो तिकडेच विजय असतो, तिकडेच आनंद ऐश्वर्य असतं, तिकडेच नीती असते आणि अद्भुत सामर्थ्य असतं. तर आता आपलं झालंय आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही रोज हरे कृष्ण महामंत्राचा जप करा आणि रोज भगवद्गीताचे 5 श्लोक वाचा. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही हा क्लास आमचा परत जॉईन करा किंवा तुम्हाला लेवल 2 इंग्लिश आणि हिंदी मध्ये आहेत तर ते तुम्ही जॉईन करू शकता आणि इस्कॉनशी कनेक्टेड राहा. आता हे इकडे जे लिहिलेलं आहे हे चैतन्य चरितामृत मध्ये यांनी सांगितलेलं आहे, चैतन्य महाप्रभूंनी, की तुम्ही फक्त कृष्णाचं नाव घ्या. तर कसं घ्याल नाव? कुमुद माताजी वाचता, कृष्ण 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 रक्ष मां कृष्ण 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 पाहि मां राम राघव राम राघव राम राघव रक्ष मां कृष्ण केशव कृष्ण केशव कृष्ण केशव पाहि मां. हरे कृष्ण. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? आताची रेकॉर्डिंग स्टॉप कराल? हा माताजी आहे. रेकॉर्डिंग स्टॉप कराल? बरं, मी तुम्ही जरा घेतली. गीता महात्म्य चालू करते आणि मग मी प्रश्न घेते, कारण प्रत्येक गीतेचा अध्याय वाचल्यावर पद्मपुराणात सांगितलंय गीता महात्म्य म्हणा. मी आता हे तुम्हाला आवाज येतोय? येस माताजी. गीता महात्म्या गीताशास्त्रम् इदम्. सॉरी माताजी आवाज गेला. पुमान् विष्णुपदम् अवाप्नोति भयशोकादिवर्जित गीताध्ययनशीलस्य प्राणायामापरस्य च नैव सन्ति हि पापानि पूर्वजन्मा कृतानि च मलनिर्मोचनं पुंसा
जलस्नानं दिने दिने सकृद्गीताम्भसि स्नानं संसारमलनाशनं गीतसुगीतकर्तव्या किं मन्ये शास्त्रविस्तरे या स्वयं पद्मनाभस्य मुखा पद्मादिनिःसृता भारतामृता सर्वस्वं विष्णोर्वक्त्रद्विनिःसृतं गीता गङ्गोदकं पीत्वा पुनर्जन्म न विद्यते सर्वोपनिषदो गावो दुग्धा गोपालनन्दना पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महात् एकं शास्त्रं देवकी पुत्रगीतम् एको देवो देवकी पुत्र एवा एको मन्त्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकं तस्य देवस्य सेवा. आता तुमचे काही प्रश्न आहेत? हा माता, जय श्री कृष्ण माताजी. बोला. तुम्ही आता 3 दिवस कोर्स घेतला, शेवटचे 3 पार्ट केले तुम्ही, तर त्याची PDF फाईल आम्हाला प्लीज पाठवा. बरं, 18व्या अध्यायाची ना? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप कराल आता. ओके, थँक्यू.